नमस्कार, आरोग्य चॅनलवर आपले स्वागत आहे. सध्या कोरोना व्हायरसच्या भीतीमुळे सर्वच लोक हँड सॅनिटायझरचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत. ज्यावेळी आपल्याला पटकन साबण आणि पाणी वापरून हात स्वच्छ धुता येत नाहीत, त्यावेळी बॅक्टेरिया व व्हायरसपासून रक्षण करण्यासाठी हँड सॅनिटायझरची खूप मदत होते. सध्या सर्वांनाच अल्कोहोल असणाऱ्या हँड सॅनिटायझरवर अवलंबून राहावे लागत आहे कोविड-19 मुळे. पण हँड सॅनिटायझरच्या सतत वापरण्याचे देखील काही साईड इफेक्ट आहेत, जे आज आपण पाहणार आहोत. हँड सॅनिटायझर सतत वापरल्याने आपल्या हातावरील वाईट बॅक्टेरिया व व्हायरस नष्ट तर होतातच, त्याचबरोबर आपल्या हातावर असणारे हेल्दी जीवाणू सुद्धा नष्ट होतात. आणि म्हणूनच ज्यावेळी तुम्हाला साबण आणि पाणी वापरून हात धुणे शक्य असेल, त्यावेळी सॅनिटायझरचा वापर तुम्ही कमी करू शकता. रोज अशी आरोग्यविषयक माहिती पाहण्यासाठी आरोग्य चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा. हे पूर्णतः फ्री आहे. नंतर जी घंटी दिसेल तिला सुद्धा प्रेस करा नोटिफिकेशनसाठी. जेव्हा तुम्ही मातीमध्ये काम करता त्यावेळी तुम्ही हात सॅनिटायझरने स्वच्छ कराल, पण तुमच्या हातावरील जंतू मरणार नाहीत. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही डायपर चेंज करता किंवा धूळ झाडता त्यावेळी सुद्धा सॅनिटायझर वापरल्यास हातावरील जंतू मरत नाहीत. म्हणूनच अशा कामानंतर साबण आणि पाणी वापरून हात स्वच्छ धुणे हेच योग्य. जर तुम्ही रोज सॅनिटायझरचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करत असाल तर काही लोकांना त्यांचे हात कोरडे झालेले आहेत असे जाणवेल. सॅनिटायझरमध्ये असणाऱ्या अल्कोहोलमुळे आपली त्वचा कोरडी पडते, म्हणून जास्तीत जास्त मॉइश्चरायझरचा वापर तुम्ही केला पाहिजे, ज्यामुळे त्वचा मऊ राहील. घरामध्ये जर लहान मुले असतील तर जास्त काळजी घेणे गरजेचे आहे, कारण चुकून जर अल्कोहोल असणारे सॅनिटायझर कोणी लहान मुले प्यायले तर अल्कोहोल पॉइझनिंग होण्याचा धोका असतो. म्हणून हँड सॅनिटायझर हे लहान मुलांपासून लांबच ठेवावेत. आणखीन एक सॅनिटायझर वापरण्याचा खूपच डेंजरस साईड इफेक्ट म्हणजे केमिकल सोबत काम करणाऱ्या लोकांसाठी. जर तुम्ही केमिकलच्या संपर्कात असाल किंवा केमिकलच्या कंपनीमध्ये काम करत असाल तर आपले काम झाल्यानंतर आपले हात हे साबणाने स्वच्छ धुणे खूप गरजेचे असते. कारण जर तुमच्या हाताला काही केमिकल्स लागलेले असतील आणि जर तसेच तुम्ही हँड सॅनिटायझर वापरला तर हे केमिकल्स आणि हँड सॅनिटायझरचे कॉम्बिनेशन खूप धोकादायक ठरू शकते. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त हँड सॅनिटायझर वापरल्याने स्किन इरिटेशन होऊ शकते, कारण सॅनिटायझरमध्ये अल्कोहोल असते. अल्कोहोल बेस्ड हँड सॅनिटायझरच्या सततच्या वापरामुळे हँड डर्मॅटायटिस किंवा एक्झिमा होण्याचा धोका वाढतो. काही लोकांना सॅनिटायझरच्या वासाने मळमळ जाणवते किंवा उलटी देखील होऊ शकते. तर हे होते सतत हँड सॅनिटायझर वापरण्याचे दुष्परिणाम. म्हणूनच होता होईल तितके साबण आणि पाणी वापरून हात स्वच्छ धुवा. मॉइश्चरायझरचा वापर करा. सुरक्षित राहा आणि काळजी घ्या. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला लाईक करा आणि ही उपयोगी माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.